हॅलो फ्रेंड्स, एस एस एज्युटेक व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पहिल्यांदाच जर या चॅनलवर आला असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल बटनला क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की सिस्को वेबएक्स मीट ॲप हे मीटिंग ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीने वापरावे. सिस्को वेबएक्स मीट ॲप हे पहिल्यांदा आपल्याला डाउनलोड करावे लागेल. त्यासाठी आपण प्ले स्टोअर ओपन करूया. प्ले स्टोअर ओपन झाल्यावर त्याच्या सर्च बॉक्समध्ये सिस्को वेबएक्स मीट असे टाकल्यानंतर बघा, आता मी इथे टाकतो आहे. हे टाकल्यानंतर आपल्यासमोर त्याचे आयकन येईल. सर्च बॉक्समध्ये आपण सिस्को वेबएक्स मीट असे नाव टाकल्यानंतर आपल्याला त्याचे आयकन आपल्यासमोर दिसेल. आपण पाहू शकता आपल्यासमोर सिस्को वेबएक्स मीट अशा नावाचे हे ॲप्लिकेशनचं आयकन दिसतं आहे. मी ऑलरेडी ते इन्स्टॉल केल्यामुळे ओपन असं दिसतं आहे. आपल्याला ते इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. हे इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्या मोबाईलच्या मेनूमध्ये त्याचं आयकन आपल्याला वेबमेक्स या नावाने मीट या नावाने ते दिसेल. अशा प्रकारचे ते आयकन असेल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक विंडो ओपन होईल की ज्याच्यामध्ये आपल्याला जॉईन मीटिंग, त्याच्या बाजूला साइन इन आणि खाली आपण जर वाचलं तर डोंट हॅव ॲन अकाउंट साइन अप असे दिसते. मीटिंग जॉईन करण्याकरिता आपल्याला जॉईन मीटिंगवर क्लिक करावे लागेल. जॉईन मीटिंगवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक बॉक्स दिसेल की ज्यामध्ये आपल्याला मीटिंगचा नंबर, ज्याने आपल्याला इन्व्हाइट केला असेल तो नंबर या ठिकाणी टाकायचा किंवा URL टाकायचा आणि जॉईनवर क्लिक केल्यानंतर आपण मीटिंग जॉईन करू शकतो. यानंतर आपण साइन इन कसे करावे हे समजून घेऊया. साइन इन करण्यासाठी अगोदर आपल्याला साइन अप करावे लागते. साइन अप केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. साइन अपवर क्लिक केल्यावर बघा, आपल्यासमोर एक बॉक्स असेल रिकामा की ज्यामध्ये आपला ईमेल ॲड्रेस आपल्याला टाईप करायचा आहे. आपण पाहू शकता की ह्या बॉक्समध्ये आपण ईमेल ॲड्रेस टाईप केल्यावर साइन अपवर क्लिक करायचे आहे. चला तर मग आपण आपला ईमेल ॲड्रेस टाईप करूया. ईमेल ॲड्रेस टाईप केल्यानंतर साइन अप केल्यावर आपल्याला आपल्या ईमेल ॲड्रेसवर एक कन्फर्मेशन मेल येईल आणि तो मेल आपण ओपन केल्यानंतर बघा, आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल की त्यामध्ये आपल्याला आपला काही इन्फॉर्मेशन या ठिकाणी फिलअप करायचे आहेत. जसे की आपली कंट्री, जे डिफॉल्ट इंडिया आलेलं आहे, त्यानंतर आपलं फर्स्ट नेम, लास्ट नेम हे भरल्यानंतर आपण त्या ठिकाणी कंटिन्यू करू शकतो. अशा पद्धतीने साइन अप केल्यानंतर आपण आपल्या ॲप्लिकेशनमध्ये साइन इन करून हे ॲप्लिकेशन वापरू शकतो. तर मित्रांनो, मला वाटतं की वेबएक्स मीट ॲप्लिकेशन हे कशा पद्धतीने वापरायचे, मीटिंग कशी जॉईन करायची, मीटिंग कशी होस्ट करायची हे आपल्याला लक्षात आलं असेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब